फोणीच्या शारदा ग्रंथ प्रसारक संस्थेमार्फत 20 ऑक्टोबराक 17वें गोमंतक महिला साहित्य संमेलन ढवळे हांगसर जावपाचें आसा। कला आनी संस्कृती संचालनालयाच्या सहकार्यान हे संमेलन ढवळी फोणेच्या भास्कर सभाघरांत जातलें। RDX गोवा खातीर फोणेच्यान महेंद्र गांवकर। म्हणजे वर्तमानपत्र म्हणून दोन तऱ्हेने फायदा आहे। आमचं संमेलन असं म्हणून नाही, अवयव प्रत्यारोपण किंवा ऑर्गन डोनेशन जे म्हणतो तर त्याचा एक इनडायरेक्टली अवेअरनेस त्या मुलाखतीमधून होणार आहे। कारण ज्यांना आपण बोलवले त्या स्वतः ऑर्गन ट्रान्सप्लांट करत नाही, पण जेव्हा औरंगाबादचं हृदय मुंबईच्या कुणाकडे तरी येत असतं ना, तर ते धडधडतं जिवंत हृदय आणण्याचा जो थरार असतो, 1-1.5-2 तासामध्ये त्या हृदयाचा किंवा त्या किडनीचा प्रवास एखाद्या ब्रेन डेड झालेल्या माणसाकडून, डेड माणसाकडून नाही, ब्रेन डेड माणसाचं हृदय किंवा किडनी किंवा एखादं लिव्हर सारखं ऑर्गन जेव्हा दुसऱ्या रिसिव्हर पर्यंत पोहोचतो, तर त्यावेळी जसे आपले राष्ट्रपती पंतप्रधान येण्यासाठी रस्ता मोकळा ठेवतात तशा प्रकारचा ग्रीन कॉरिडॉर केला जातो। तर गेल्या 2 वर्षामध्ये जी काही 10-12 ट्रान्सप्लांट्स भारतामध्ये यशस्वी झाली, त्यातलं पहिलं हार्ट ट्रान्सप्लांट खूप गाजलं होतं वर्तमानपत्रांमध्ये। तर ह्या सगळ्याचं ग्रीन कॉरिडॉरचं नियोजन ज्यांनी केलं त्या आरती गोखले, ज्या झोनल ऑर्गन ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन कमिटीच्या मुख्य आहेत। सो ती मुलाखत तो थरारक प्रेक्षकांना आहे की कसं या करतात, ती एक वेगळी माहिती आहे जी खरं आम्हालाही उत्सुकता आहे की कसं करतात। आणि त्या माध्यमातून जेव्हा डॉक्टर पूर्वा सहकारी बोलतील, त्या स्वतः रोटरॅक्टच्या माध्यमातून किंवा इंडियन मेडिकल असोसिएशन म्हणून हे सगळेच लोक, हे पूर्ण वर्ष त्या लोकांनी ऑर्गन डोनेशनचा प्रसाराचं वर्ष घेतलंय। सो ऑटोमॅटिकली इनडायरेक्टली त्या माध्यमातून ऑर्गन डोनेशनचाही प्रसार होईल। ते पहिल्यांदाच गोव्यामध्ये अशा प्रकारचं होत आहे की तुम्ही तिथे पाहिलं असेल गुगल प्ले आणि काहूट अशी आम्ही 2 चित्र काढले। तर ही काहूट ॲप आम्ही सगळ्यांना डाउनलोड करायला लावणार आहोत प्रेक्षकांमध्ये, ज्यांच्याकडे स्मार्टफोन आहे। आणि त्या काहूटवरून एक साहित्यविषयक पझल असेल किंवा क्विज म्हणता येईल त्याला, तो तसा तो होईल। आणि ऑनलाईन जसं KBC मध्ये दिसतं तसं प्रत्येक प्रश्नानंतर आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे की 3चं बरोबर उत्तर की 3चं चूक, प्रत्येक प्रश्नानंतर पहिले 5 कोण आले ते दिसणार आहे, किंवा फास्टेस्ट फिंगर फर्स्ट असा एक अर्ध्या तासाचा तो गेम आहे। आपल्याला इंटरनेटची भास्कर हॉलमध्ये कृपा चांगली झाली तर तो खूप यशस्वी होईल, पण तो खूप वेगळा आहे। कारण हे काहूट ॲप सध्या जगभर असे वेगवेगळ्या गोष्टींच्या शिक्षणासाठी सुद्धा वापरतात आणि तर ते डेव्हलप मंजिरी पाटील म्हणून त्यांनी केलंय। सो हा एक वेगळेपणा आहे। दुसरं डॉक्टर अपर्णा पाटील यांचा सत्कार आता नूतनताईंनी सांगितलं, त्यांना आम्ही निवडण्याचं कारण केवळ प्रियव्रतची आई असं म्हणून नाहीये, तर त्यांनी रिवणमध्ये जी पाठशाळा सुरू केली आहे ना, आपल्याला नेहमी संस्कृत पाठशाळा म्हटलं की वाटतं की पुरोहित तयार करण्यासाठी, तर ही पुरोहित तयार करण्याची पाठशाळा नाहीये, केवळ संस्कृतमधलं जे शास्त्रांचं ज्ञान आहे, न्याय मीमांसा वगैरे असं करणाऱ्या भारतामध्ये अवघ्या पाठशाळा आहेत की फक्त ज्ञान देण्यासाठी आणि ज्ञानी विद्वान पंडित निर्माण करण्यासाठी। त्यांनी भटपण करणं जे म्हणतो कोकणीमध्ये ते अपेक्षित नाहीये, म्हणजे त्यासाठीची ती शाळा नाहीये। हे वेगळेपण आहे। आणि संपूर्ण भारतात या पाठशाळेचं वेगळेपण एवढं आहे की इथं मुलांबरोबर मुलींनाही घेतलं जातं आणि इथे केवळ हिंदू धर्माच्याच लोकांना शिकवलं जातं असं नाही, तर परदेशामधून ख्रिश्चन लोकही तिथे येऊन हे ज्ञान घेऊन जातात। त्यामुळे जाती धर्माचा भेद आणि स्त्री पुरुष भेद न पाळता, लिंगभेद न पाळता चालणारी ही एकमेव पाठशाळा आहे। त्या पाठशाळेच्या संस्थापक आणि सहसंचालक डॉक्टर अपर्णा पाटील आहेत। त्यामुळे हे एक त्यांचं कर्तृत्व स्त्री म्हणून, त्या स्वतः PhD आहेतच संस्कृतमध्ये। आणि औचित्य असं की प्रियव्रतमुळे सध्या त्या पूर्ण कुटुंबाचं नाव सगळ्यांसमोर आलंय आणि म्हणून यंदा त्यांचा आम्ही सत्कारमूर्ती म्हणून त्यांची निवड केली। एवढ्या 2-3 हायलाईट करण्यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत असं, सो त्याचा तुम्ही आवर्जून उल्लेख करावा अशी माझी विनंती। 17वे गोमंतक महिला साहित्य संमेलन भास्कर हॉल ढवळी येथे संपन्न होणार आहे। त्याच्यासाठी आम्हाला माननीय आश्लेषा महाजन या पुणे येथील ज्येष्ठ साहित्यिका लाभल्या आहेत। उद्घाटिका माननीय मीरा बेळगावी येथील आहेत, त्या पण ज्येष्ठ साहित्यिका आहेत आणि आमच्या माधवीताई देसाईंच्या कन्या आहेत। सांगितल्याप्रमाणे सुरुवात ग्रंथदिंडीनं होणार आणि नंतर प्रतिनिधी नोंदणी झाल्याबरोबर आमचा जो उद्घाटन समारंभ आहे तो शब्दांकुर, तो आमचा एक साधारण 11 सकाळच्या सत्रात म्हणजे 11:45 ते 11:15 पर्यंत तो आमचा
कार्यक्रम होणार. आणि ह्या दरम्यान आम्ही अपर्णा पाटील, ज्या प्रियव्रत पाटील तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, हल्लीच त्याला संस्कृत कठीणातली कठीण परीक्षा त्यानं 15व्या वर्षी त्यानं दिली. त्याचं कौतुक पुष्कळ पेपरमध्ये पण आलेलं. तर त्यांची ही आई आहे, तर तिचा सन्मान होईल.